धाराशिवच्या भूम तालुक्यातल्या वाल्हा इथं शिवसेनेचे आमदार तानाजी सावंतांच्या कार्यकर्त्यांनी एकाला बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे। सावंतांच्या 14 ते 15 कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप रत्नदीप चव्हाण नावाच्या व्यक्तीने केलेला आहे। या प्रकरणी संबंधित व्यक्तीवर धाराशिवच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत। याआधी देखील अनेक वेळा खोटे गुन्हे दाखल करून मारहाण केल्याचा चव्हाण यांचा आरोप आहे। पंचायतचा कारभार पाहतो आणि शिंदे गटाचे काही लोक आले तानाजी सावंत यांची, तो कृषी सभापती पण आहे आणि त्यांनी काही कारण नसताना मला शिवीगाळ करून सगळ्या टोप्याने मारहाण करायला चालू केली। मग त्यांनी इतकं मला मारलं भयानक की कोणी सोडवायला पण दजवाना। गावामधलं मला लाताबुक्याने, रॉडने आणि फायटरने आणि वायरूप होत्या आणि एक जण गळा दाबायचा, 2 जणांनी गळा दाबत होते। मग मी आरलो, कस तरी सुटका करीत होतो, माझ्या भाऊ सोडवायला आला तर भावाला पण मारलं, काही कारण नसताना मारलं मला।